हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सिंपल पद्धतीने वेज फ्राईड राईस बनवण्याची रेसिपी। तर माझी रेसिपी कुठेही स्किप न करता ही रेसिपी लास्ट पर्यंत नक्की बघा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडलीच तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। तोपर्यंत बाय बाय। वेज फ्राईड राईस बनवण्यासाठी इथे वेजीज मध्ये मी बारीक चिरलेली गाजर घेतलेले आहे, बारीक चिरलेली ढोबळी मिरची, बारीक चिरलेली कोबी, तसेच बारीक चिरलेली फरसबी आणि कांद्याची पात घेतलेली आहे। आणि त्यानंतर इथे मी 2 टीस्पून बारीक चिरलेले लसूण, 1 टीस्पून बारीक चिरलेले अद्रक आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्यांना बारीक चिरून 2 कांदे बारीक चिरलेले घेतलेले आहे। तांदळामध्ये मी इथे लॉंग ग्रेन न यूज करता जो घरगुती वापरातला आपला तांदूळ असतो तोच घेतलेला आहे। तर इथे मी तुकडा बासमती तांदूळ घेतलेला आहे। आता सर्वात आधी एका टोपामध्ये मी पाणी ऑलरेडी तापत ठेवलं होतं। पाणी तापल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले आणि तांदळाला स्वच्छ धुवून मी त्याला बॉईल करून घेतले। तर इथे तांदळाला आपल्याला 90% कुक करून घ्यायचं आहे। घरच्या वापरातला तांदूळ असल्यामुळे तांदळाला आधी भिजत ठेवण्याची काही गरज नाही आहे। 90% तांदूळ कुक झाल्यानंतर मी त्याला ड्रेन करून घेतले एका चाळणीमध्ये। फ्राईड राईस बनवण्यासाठी एक पसरट आकाराची कढई किंवा वॉक घ्यायचं। त्याच्यानंतर त्या कढईला छान तापवून घ्यायचं हाय फ्लेमवरती। मग त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून तेल तापल्यानंतर तेलामध्ये 2 चमचे बारीक चिरलेले लसूण, 1 चमचा बारीक चिरलेला अद्रक, त्याचबरोबर 10 ते 12 हिरव्या मिरच्यांना टाकायचं आणि व्यवस्थित सॉटे करून घ्यायचं 1-2 मिनिटे। त्यानंतर मग या तेलामध्ये मी 2 बारीक चिरलेले कांदे टाकले आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला ह्याला सॉटे करून घ्यायचं आहे। कांदे थोडे हलके ब्राऊन झाल्यानंतर पाव वाटी ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोबी, पाव वाटी बारीक चिरलेली ढोबळी मिरची, पाव वाटी बारीक चिरलेलं गाजर आणि पाव वाटी बारीक चिरलेली फरसबी टाकायची। सर्व वेजीजला हाय फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटं सॉटे करून घ्यायचं। वेजीज आपल्याला इथे क्रंची ठेवायचे आहेत, त्यांना ओव्हरकुक नाही करायचं आहे। 4 ते 5 मिनिटानंतर जो आपण कुक करून घेतलेला राईस आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे। आता इथे जर तुम्ही शिळा राईस असेल तर तो सुद्धा घेऊ शकता, तो सुद्धा तुम्ही इथे वापरात आणू शकता। राईस टाकल्यानंतर राईसवरती 1 चमचा भरून सफेद मिरी पावडर नसेल तर काळी मिरी पावडर यूज केली तरीही चालेल। त्यानंतर 2 चमचे सोया सॉस टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे आणि अजिनोमोटो टाकायचे पाव चमचा। राईसवरती थोडीशी कांद्याची पात टाकून आता राईसला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे। आता ही सर्व प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवरतीच करायची आहे। फ्राईड राईस तयार झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून कढईवरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं राईस होऊ द्यायचा। त्यानंतर गरमागरम फ्राईड राईस असा सर्व करायचा। तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ती मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा। जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।